कातळातून झिरपणारं थंडगार पाणी, रौद्र वाटणाऱ्या डोंगर दऱ्यात दिमाखात डुलणारी नाजूक रानफुलं, कडेकपारीत स्वर फिरणारी पाखरं आणि ह्या सगळ्यांना कुशीत घेऊन हजारो वर्ष ऊन पाऊस झेलत तटस्थ उभा असलेला किल्ला. नमस्कार भावाला. सकाळचे 5 वाजले आणि मी असं आहे दादरला. आता मी दादर स्टेशनला जातोय आणि आज आम्ही चाललो एका नवीन मोहिमेवरती. खय जातलो, काय करतलो यासाठी आमचं पूर्ण ब्लॉग नक्की बघ. अजय कुठे आहेस? बोल कुठे आहेस? गुड मॉर्निंग. आम्ही सफाळ्याला आहोत, सफाळे पालघर, आणि आम्ही चाललो आहे सांग. अरे सांग. माझं नाव सुवर्णा वायंगणकर. मी आता माईमवरून आली आहे आणि आता आपण चाललो आहे किल्ले तांदूळवाडी ट्रेक करायला. अटेन्शन प्लीज. मी प्रज्ञा परब. तुझ्याकडे बघू की सगळ्यांकडे बघू? मी प्रज्ञा परब आणि मी गोरेगाववरून आली आहे आणि ॲज अ प्रोफेशन मी चायोजमध्ये चाय बनवते. मी धनश्री मेस्त्री अंधेरीवरून आली आहे. माझी पहिली ट्रेक आहे ती. गुड मॉर्निंग. मी रोहिणी निंबाळकर. मी ठाण्यावरून आली आहे. प्रोफेशनने सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि ट्रेकिंगची आवड. आणि मला ट्रेनमध्ये झोप येत होती. आणि मला ट्रेनमध्ये फार झोप येत होती. हाय, मी अश्विनी सावंत. माझा म्हणजे मी मराठवाडा. कल्पेश आठवडा. मी गोरेगावरून आलो. मी अक्षय गावडे, अजयचा भाऊ. मी अजयला कोण ओळखतं तिकडे? अजय घोडे. असो मी माझं ॲज प्रोफेशन मी ट्रेकरच आहे. मी ट्रेकला पैसे पाहिजेत म्हणून कामाला जातो. आणि हे आहेत आपले पोस्टर बॉय. हाय नमस्कार, मी चेतन खोलगे. पोस्टर बॉय. हां, पोस्टर बॉय खास करून. सो मी पहिल्यांदाच आलो यांच्याबरोबर ट्रॅकला आणि खूप छान वाटतंय. सो आज बघूया. आणि हे तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचे असणारच. झालं केलं, मला काय बोलायची गरजच नाही. प्रताप परब. माझं नाव प्रताप परब. मी गोरेगाववरून आलोय आणि मी कॉन्टेंट क्रिएटर म्हणून काम करतो. आणि तो माझा मामा आहे. नमस्कार, टॉनी सावंत. वसईवरून आलोय. जाऊ द्या, एवढे मोठे मोठे टाकतो आणि एवढी शॉर्टकट जाऊ द्या. ट्रेक मध्ये समजेलच पुढच्या गोष्टी आपण करू. हा, मी खूप जुना ट्रेकर आहे. आता पुढच्या हा ट्रेकर करतो नाही ह्याच्यावर सोबत करून बघूया आता काय एक्सपिरियन्स येतो नवीन लोकांसोबत. बघू. थँक्स. आणि हे आहेत अजय गावडेचे जुळे भाऊ विजय गावडे. विजय गावडे ह्याचा जोडा भाऊ. आणि पण मी 10 मिनिटांनी मोठा आहे. आणि मी नाईट करून ट्रेकला आलोय. तू साडी नेसत नाही. साडी नेसत नाही. हाय, मी अजय. काय बोलले? लाजू नकोस, बोल. नमस्कार, मी अजय गावडे, तुमचा सर्वांचा लाडका. कुठून आलोय? चुनाभट्टीवरून आलोय. माझं प्रोफेशन मी आर्टिस्ट आहे. आणि काय काय सांगू, अजून काय काय सांगू? डॉक्टर आहे, इन्स्पेक्टर, सगळं जे म्हणाल ते. वेळ प्रसंगी साडी नेसतात, वेळ प्रसंगी दाढी लावतात, वेळ प्रसंगी सगळं पडलेलं करतात. सगळं कारण आम्ही आर्टिस्ट आहोत. पैशासाठी तेवढं करावं लागतं. हो, करावं. पैशासाठी करतो. हाय, प्रमोद परब. मी नालासोपाऱ्याला राहतो आणि इंटेरियर डिझाईनचं माझा स्वतःचा हे आहे. कॉन्ट्रॅक्ट घेतो मी स्वतः. तुम्हाला घरात काय करायचं असेल तर प्रमोद परबला कॉन्टॅक्ट करा. आणि हे फर्स्ट ट्रेकिंग आहे. आम्ही घराला कलर काढतो, घराचं सगळं करतो. आम्ही सगळ्यांनाच कलर काढतो. आणि मी असं अर्चना परब. आज पहिल्यांदा मी हिरकणी सोबत ट्रॅकिंगला गेले. असं बघूया बघूया. तू काय करते? बडबड. गाववाल्यांनो, आज आपण जातो आज सुवर्ण वायंगणकर सोबत एका नवीन मोहिमेवर. आमच्या सोबत सगळी मालवणी स्वॅग टीम असा. आज आमची टीम थोडी मोठी झालेली असा. तर ह्या
ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं ना ह्या बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत आम्ही ब्लॉग बघा. लोक खाली आले आणि मी पहिला वरती होतो. आम्ही वरती गेलो डोळे चमकता म्हणलं खाली येऊया बोललो. मग यांचं डिसिजन सगळ्यांनी ग्रुपमध्ये जाऊया. मग काय होणार ना गेलो काठी. सूर्य बऱ्यापैकी वर इलो होतो. आमची गाडी तांदूळवाडीच्या दिशेने सुसाट धावत होती. सरायचे दिवस होते. आजूबाजूचा वातावरण गावची आठवण करून देत होता. ओळखीची झाडा ओळखीची फुला वाटेत दिसत होती. मध्ये मध्ये वळणाक तांदूळवाडीचो किल्लो नजरेक पडत होतो. असा वाटत होता तो आमका बोलवत होतो. आता आम्ही सुवर्णाताईन ज्या ठिकाणी आमच्या नाश्त्याची सोय केली होती त्या घरी पोचलो. गावात दिल्यासारख्या वाटायला लागला. मस्त दिसले या इकडे. तर आता आम्ही तांदूळवाडीमध्ये पोचलोय. आम्ही आता इथे नाश्ता करणार आहे आणि फ्रेश होणार आहे आणि मग पुन्हा पुढच्या वाटेला जाऊ. वाटेक लागतं वाटेल ह्या ओळखीचा दिसता काय तुमका? ह्या भाई ना आणि खुटवा एकदम गावच्या सारखं फील येलो. कशात पोहे एक नंबर चांगले आहेत. शैलू आवडले पाव आवडले पुढे चालता चालता पाव भेटले तू. आंबोळे अजून बाहेर नाही गेल्यावर तुला कापणार. अरे तो बघ ऐकू ह्या बॅगेमधनं आता काहीतरी बाहेर येता असा बघा सगळ्यांच्या आवडीचा. अरे डब्या खोलून तरी दाखव. आणि बरोबर शेंगदाण्याचे लाडू बरोबर पोह्याच्या भाकरी. एवढं सगळं आणलं आणि मी कशाला पाहिजे अजून आणायला. पोळ्याचे वास मांजरीला मला माहिती होतं सगळेजण आणणार म्हणून मी नाही. वाज घेऊ मांजूर धावता. इकडनं पण तोच खेळतो तिकडनं पण तोच खेळतोय का? तर गाववाल्यांनो आज तुमच्या सगळ्यांच्या साथीने आज आपण तांदूळवाडीच्या ट्रॅकला गेलेलो असतो. आणि आजचा ट्रॅक स्पेशल असा कारण आमच्यासोबत हिरकणी नऊवारीमध्ये हा ट्रॅक आपल्यासोबत करणार असा. नमस्कार, माझं नाव सुवर्ण वांगणकर. मी आज पहिल्यांदाच म्हणजे माझे ट्रेक अनेक झालेले आहेत पण आज मी पहिल्यांदाच महाराजांच्या कृपेने मी एक व्यावसायिक व्यवसाय याच्यामध्ये उतरत आहे. आणि त्या याच्यातून मी या सगळ्यांना आज किल्ले संवर्धन म्हणजे काय आणि भटकंती किल्ले वाचायचे कसे हे सगळ्याचा अभ्यास करायला शिकवणार आहे. आणि असंच मला तुमच्याकडून सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा आहे. सर्वांच्या बॅगमध्ये 2 लिटर पाणी आहे का मिनिमम? मोठ्याने जरा बोला. त्यानंतर खाऊ वगैरे आहे ना सगळ्यांच्या? तर आता सगळ्यात महत्त्वाच्या सूचना तुम्हाला सांगायची काही गरज नाही आहे. तुम्ही सगळे जाणकार आहातच. पण सांगायचं म्हणजे काय, तुम्ही आता जे काही खाऊ घेतलं असेल त्याचे तुमच्याकडे प्लॅस्टिक असेल, रॅपर असतील, बेडशीट केली ते सगळे तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये कॅरी करायचे. कुठेही वाटेत टाकायचे नाही. दुसरी गोष्ट, वाटेत जर काही रॅपर वगैरे दिसले तर ते उचलून आपल्या बॅगमध्ये टाकायचे. म्हणजे आपला किल्ला आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ता आम्ही सगळे किल्ल्यावर जाऊक तयार झालो. सुवर्णताईन आमका सगळ्यांका महत्त्वाचे सूचना दिले. म्हणजे आपल्याजवळचे प्लास्टिकचे रॅपर वाटेत टाकू नका. लीड करणाऱ्या व्यक्तीच्या सूचनाचे पालन करा. किल्ल्यावरच्या पाण्यात पाय टाकू नका. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बसून जाऊया. बसून शॉर्टकट नाही असं आम्ही
लॉंग कट ने चाललोय. तांदूळवाडी. आपल्याला इथे जायचं गावातल्या लोकांची लगबग पिकलेली भाता परत परत गावची आठवण मात्र करून देत होती. सुवर्णाताई चलता चलता आमका सगळी माहिती देत होता. आता खऱ्या अर्थान आमच्या ट्रॅकिंगला सुरुवात झाली. मेन रस्त्यापासून चालत आम्ही गावात पोचलो आणि गावातसून किल्ल्यावर जाणारी पायवाट पकडली. चिनी आमका चिनी भेटली आज चुलीत भाजून खाऊ इकडे. आणि शैलू चिनी शैलू काढून घे, शैलू काढून घे, येते ना काढूया. ही आपण चुलीत भाजून खातो ती चिनी. हा ते काय बोलतात त्याला ते कंदमुळे. म्हणजे त्याच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला दोन असे आडवे चर दिसतात. ती देवटाकी म्हणून आतमध्ये खोदलेली आहे. पाणी आहे ना किल्ल्यावर? हो, पाणी भरपूर आहे. आणि तिथे आत्ताच आम्ही गेल्या रविवारी ती टाकी साफ केली चढून. आणि तिकडे पण ती टाकी आहे त्या साईडला, पण ती टाकी तुम्हाला वरून नाही दिसत. आणि तिथून जायला रस्ता आहे तो मला एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण ते असेल. चालेल, मी तुला दाखवतो ती वरून. हा इकडे झेंडा लावला बालेकिल्ला. किल्ल्याच्या पायथ्याशी एक सुंदर पाण्याचा तळा दिसला. सभोवती खूप सुंदर फुला फुलली होती. शेवटी मालवणी बायका आम्ही फुला तोडून डोक्यात घातली आणि पुढच्या वाटेक लागलो. चढताना वाटसरू हे होतात, चुकतात, म्हणून त्यांच्यासाठी दिशादर्शक करत आहोत. किल्ल्याच्या दिशेने. पांदन म्हणतात ते पाणी दिलो आपण. पाणी हा बघा, आपण दिशादर्शक काय करते. मागे मागे एकदा तुका हे दाखवलं. गुंज भेटले. काय भेटलाय? गुंज बोलतात ना याला. गुंज म्हणजे काय असते? हे असंच असतं, रेड आणि ब्लॅक. गावी आपण समुद्रात टाकतो उचलून ते. स्टोअर करतात एका केव्हाच्या किल्ल्याची असेच बोला. इथून एक आणि अजून एक आहे. हा, असंच बोलला ना. वरती गेले ना हा, मला का अशीच बोला. उतरायचं तिकडून आहे. तिकडून उतरायचं आहे. ते उतरला त्या साईडला जा. ठीक आहे, ठीक आहे. एक जमला असेल तर सांगा. सध्या सावली असा निमार कमी लागता, तरी पण दम लागता. भात कापू गेल्यासारख्या वाटतं. चला, परत 3 सोय झालेली असे. प्रमोद परबला कुर्ली भेटलेली असे. मला दाखवू नको, आपणच काय कुठेतरी. चल जा, बाय. तुझ्या वाटेन जा. देव बरा करो तुमचा आणि आमचा. नाही नाही थांबावून जा. आता अर्धो ट्रॅक झालेलो. अजून एवढं मोठं डोंगर बाकी असा. आत्ता हासड लागली कुत्र्यासारखी. पुढे काय होत त्याला देवाक माहीत. त्या जुन्या लोकांका कोपरापासून नमस्कार. कशा रोज चढत असतील आणि उतरत असतील. चला, देवाचं नाव घेऊन पुढे चालेल. हा बघा, ही बघा मयकारीन. बघा काजीत जातय, ह्या करतय, ता करतय म्हणणारी ट्रेक करताना कशी बघा पडली बघा.
इथं त्याला बोलू दे. काजीत जातलं गाजीत जातं, ह्या करतंय ता करतंय, भात कापतंय, नुसती तोंडाची वाफा बस. आता माझ्यात गोपाळ नाही. बघा 2 वर्ष गावाक नाही गेली आणि भाता कापता. ही यांची अशी अवस्था निम्रात. अरा आणि ही बघा आमची लीडर शा थकनात नाही शा. हे खाऊन पिऊन असे पडलेले आणि ती उपाशी. ती बघा हे बाजूक रे. हो बघा मध्ये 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 आमचं पोस्टर बॉय फर्स्ट ट्रेक. तरी पण चेहऱ्यावरती तेज बघा त्याच्या. भारी ना. अजिबात कायच नाही. अंगाची पोस्टर निघाली. हे बघा घुंगटकी आडसे. दिल भडका. ओ कॅमेरामन, उन्हामुळे ओ कॅमेरामन काय म्हणताय? हे जे जुल्फे दिखता है क्या? ना वो अभी आग पे आता. हे बघा हे पार्टी फर्स्ट ट्रेक. हा बघा ह्यो कधीच दमणार नाही. एका ओळखीच असतात तुम्ही. गावरान गावठी माणूस. गावरान गावठी माणूस. अजिबात ना हू ना चू ना चेहऱ्यावरती काय हावभाव काही एक नाही. नुसतं चट्टा अनुभव हवं. अनुभव दुसऱ्यांचे काजी चोरूचा अनुभव हवं. बाकी काही एक नाही. कारण का टाइम दुपारीच भेटला काजी चोरू. ही बघा लीडर बघा. हे खाल्लेले पिल्लेले अशी आणि उपाशी अशी. बघा काय सांगतलं. हे बघा इकडे बघा कसं वाटतंय. गारगार गरम गरम वाटते. ही बघा ही एक परबीन. बघा चेहऱ्यावरती किती हे रानटी सौंदर्य कुठेच पाहायला मिळणार नाही. हे असे ना डोक्यावरती पट्टे बिट्टे जाणून कानात फुला बिला घालून स्टाईल मारून काही एक जाणार नाही. अशी 9 वारी नेसावी अशी. आणि हा आपला रॉकस्टार. हे सगळ्यांना मोठे मोठे सांगून कालून तोंड लपवणारे आता अजय गावडे यांची साडीतच आवाज. अजिबात दमलेलो नाही. सगळ्यांच्या आधी जरा पाठ टेकल्यानंतर थोडा बरा वाटला. आता आम्ही सगळे कठीण पॅचच्या चढाईसाठी तयार झालो. अरे लावलेला गच्च. चटणीची इथे सोलकडी केलेली आहे. चटणीची सोलकडी झालेली आहे आणि बॅगेत ती सोलकडी शिजते आहे. बायकोने प्रेमाने करून दिलेली चटणीची आम्ही सत्यानाश केलेला आहे. अशा तऱ्हेने चांगल्या पद्धतीने चटणीचा सत्यानाश केलेला आहे. ते हसावडे लागलेले आहेत खालच्या लोकांचे, त्यामुळे तसं झालेलं आहे. हसावडे लागलेत त्यामुळे ते दिलं पाहिजे होतं. जमिनीला थोडस त्यांच्या नावाने टाकलं पाहिजे होतं. पण आपण फोडलं नव्हतं. घे बाय. आता कसं वाटतं अर्धा चालून आल्यावरती? कसं वाटतं? आपण थकणारे नाही. आपण गावठी माणूस आहे. कसं वाटतंय अर्धा गड चढल्यावर? चांगलं वाटतंय. अजून एनर्जी आहे. तुझं सांग तू. माझ्यात गोपाळ नाही. आणि हिचं तर काय कुठल्या चक्कीचा आटा खाता माहित नाही. आहे तशी खाली होती तशी टकटकी अजून तशीच आहे. बोल स्वर्णा. आता दुसऱ्या कुठच्या लगेच किल्ल्यावर जाऊया काय बोला. आमच्यात गोपाळ नाही. रोहिणी मला तर कमाल वाटतंय. मस्त. तू बोल. बोलते एक दिवस आराम केला घरी तर प्रॉब्लेम. मला कसं वाटतंय माझी एनर्जी रिस्टोर होते आता हळूहळू. आमच्या फोटोग्राफरची हालत बघा कशी. मला काहीच पाणी पाणी पाणी. म्हणजे मी आंघोळ केलेला असं लोकांची बोजे उचलून इथपर्यंत आणलेत. मला काहीच वाटत नाही. मी अजून खूप वरती चढू शकतो. पाणी आणि माझी जुल्फे. आमच्या मागे पेरूचोर, शैलू, परुळेकर आणि विजय गावडे आडवे झालेले आहेत. असं ना. आणि पोस्टर बॉय कुठेतरी. कसं वाटतंय अर्ध्या गडावरती चालून आल्यावर? असं वाटतं अजून एक परत एक गड चढावा. अरे देवा नको विचारलं याला. नाही स्टार्ट. कसं वाटतंय अर्ध्या गडावर चढून झाल्यावर? वाटतंय थोडस एनर्जी थोडंसं डाऊन झालंय पण ओके. अंगाचा घामटा निघाला. हा खतरनाक. मालवणी मध्ये बोला जरा. खूप मजा पण. घामटा निघाला माझा आज. घामटा तर मजबूत निघालाय आणि मजा पण येते कारण की मालवणी स्वॅगची पूर्ण टीम आले आणि त्यांच्या बरोबर ट्रॅक करताना. अरे आमच्यावर जाणार आम्ही तिथे आमच्यावर गाव असतो पूर्ण. येस खूप छान वाटतंय. विजय गावडे तुम्ही सगळ्यात पुढे आहात. कसं वाटतंय? लीड करताना भारी मजा येतात. सगळेजण दमलेले असत. 2 भाव माझे दिसले ना खालती आडवे पडले दोघे जण. आणि इकडे आहेत आपले पेरूचोर शैलेश परुळेकर. सरडुका सारखं सुरसुर करून गड चढतात.
गड चढताना हा थोडी एनर्जी कमी जास्ती होता पण आम्ही ऍडजस्ट करतो तेवढा पेस पिऊन. ओके, धन्यवाद मंडळ, आभारी आहे. गाडीला ब्रेक लावत लावत आपले अजय गावडे फायनली आपल्यापर्यंत पोचलेले असत. अजय गावडे, घामटा निघालेला असा अजय गावडेचा थरथरूक होता. अजय गावडे कसं वाटतंय वरती आल्यावर? कसं गेला अजय गावडे पडला. कोरटणीची फुलं मिळालेली असत. झाला बस चला आराम. थांब ना, चढासा धाप लागली. कशी लोक तुम्ही चलत असतली काय माहिती ना सर. ह्या आता लोकांका खताची खाणी भासतात, जी आजकाल खता येतात रासायनिक खता मारतात आणि खातात, जास्ती मारतात पीक पटकन रिझल्ट मिळासाठी. मारला की पिकला शहरात सवाशेर गावता तशातलो भाग आहे. खातात आणि मग अशी फोपशी होत आणि मग दम लागतात. काय आता नवीन हॉटेलात मागवतात. हो, चायनीज काय सथमचा, लिमचा, सुपा काय आणि फुपा काय. बरोबर. पावसाळ्यात अजिबात येऊकच नव्हता. थोडस ब्रेक आता झालेलो असा आणि आता परत आता शेवटचा पॅच एक राहिलेलो असा, तो आता आम्ही चढतो सगळी. मग आम्ही किल्ल्याच्या टोकावरती पोहोचतलो. सगळे रेडी झाले तसे. चला पोराने, चला चला. काठी घे ना. आता मी पुढे आतले. मग करीन ट्रॅक करताना वरती चढताना हैसून असा यावचा. हैसून नाही योग जमाचा तुका. आता समोर दिसत होतो एक मोठं दगड. किल्ल्यावरचो सगळ्यात कठीण पॅच. बघूनच भय दिसा होतो, पण पाठी फिरायचो ऑप्शन नाहीच होतो. हात पाय थकले होते, तहान लागली होती, ऊन लागत होता. पण आमका समोर किल्लो खुणावत होतो. धीर करून एकमेकाच्या साथीन तो कठीण पॅच पर आम्ही सर केलोच. करता म्हणजे काय करता तर हे तुम्ही आता बघत आहात. एक टाक आहे, खोदीव टाक आहे. तर हे टाक आता मातीने दगडांनी सगळ्यांनी बुजलेलं आहे. तर उद्या आता हे आम्ही काम चालू करणार आहोत. आता सध्या आमच्याकडे एक पुढचं एक टाक हातात आहे. त्याचं काम झालं की नंतर आम्ही या टाकात येऊ. मग हे दगड सगळे आम्ही फोडून बाहेर काढू. मग ही माती सगळी बाहेर काढू. मग या टाकात पाण्याची सोय होऊन जाईल. ह्या 2-3 तासाच्या मेहनतीनंतर सगळ्यांचा अगदी घामटा निघाला होता. अशातच आम्ही किल्ल्यावर असलेल्या पाण्याच्या टाकाकडे पोचलो. कसं वाटला? मुंबईत पाणी गावात अमृत मस्त वाटतं. बॉटल भरूया. लक्षात राहायला पाहिजे. बेकार. हे तुझ्यासोबत नाही झाले ना. मला इथे बरं. हा मारते माशी म्हणून. अरे देवा, नाही मच्छर असेच असतात ना जंगलातले, म्हणून त्या मी त्याला मारून. सकाळपासून खूप कठीण वाटत होता. असा वाटत होता अर्ध्यावरनं जायचा पुढे चलवत नाही होता. पण आता कळलं, गोष्टी कठीण वाटले तरी पूर्ण करायची, कारण ह्याच सुखाचा. असा वाटता इकडून जायचाच नाही. थंड शांत चालल्याचा आणि इल्ल्याचा सार्थक झाला. आयुष्यात आणखी काय व्हाया. चला सगळ्यांनी पोळ्याच्या भाकरी खाऊक. चला सगळा. एक नंबर यार, एक नंबर.
कुठचा तरी रविवार. चला मी बनवलंय मेल्यानं. कशी झाली आहे पोळ्याची भाकरी? कशी झाली आहे? कशी झाली आहे? कशी झाली आहे? एक नंबर. एक नंबर. ह्याचा रिप्लाय घे, त्याची मागच्याची घे. आम्ही फक्त खायच असतो. चेतनला द्या रे कोणीतरी. छान होतं, खाल्लं मी मस्त. वा, आंबोळी आणि चटणी प्रमोदने आणलेली, सगळ्यांनी ताव मारलाय. एक नंबर टेस्ट. अजून काय पाहिजे? हा ताई, अजून काय पाहिजे? बस. भोजन. तू जर माका म्हणशील आता कसं वाटतं, डबे खाली आता बरा वाटतं. हा, एक नंबर. तुमका सांगा, ह्या उन्हातानात तापल्यानंतर अशाच थंड आणि शांत जागेत बसायची खूप गरज होती. खूप निवांत जागा होती ती. थैसून ना उठाचा मनच होत नव्हता. आता थोडी वाट चुकलोय आपण. आता वाट शोधतायत सगळे जण. लेफ्टाक जाऊचा काय राईटाक जाऊचा, दॅट इज द क्वेश्चन. चकवा लागतो तांदूळवाडीमध्ये, मी ऐकलंय. तोंडावरती सोडलंय कोणाक असा वाटणार नाही हातान धरी पोर खेळ करू नको. चला परत रिटर्न चला, वाट नाही भेटत आहे आता पुढे. पोर खेळ सगळे वाट शोधतायत. ड्रोन उडव. अरे मी म्हणतोय ड्रोन उडव. तुम्हाला असं वाटतं का की आपल्याला चकवा भेटलाय, चकवा लागलाय? तो काय असतो? अरे बाबा, आपल्याला तो चकवा झा असंच काही देतो. वाट भेटत नाही. तेव्हा गारणा घाल बेगिना, चकवत तो याच्यातनं बाहेर पडण्यासाठी. चकवत तो. कारण येत नाही. गारा नाही येत नाही. आता डोळ्यातच दाखवला आमचं. अजून मका विचार होतो यो कोयतो आणू काय, पण मी सांगले कोयतो नको म्हणा. चला परत वाट शोधा. चला चला चला. गावताला खजानो गावतलो आता माका दिसता. आणि हे आपण वाट चुकलाव. अरे दोन रस्ते जातात, धडे काय चढे. आगे इधर चलो. तर आपण ह्या वाटेने जाऊया. आगे उधर चला. बघूया काय गावता. गावला तर गावला, गावला तर गावला. ट्रेकर्सना काय सांगशील, जे आता टुरिस्ट येतात किंवा ट्रेकर्स येतात, भटकंती करणारे येतात, त्यांनी हे टाकांमध्ये म्हणजे काही जण घाण करतात, उतरतात वगैरे, त्यांच्यासाठी काय सांगशील? सर्वप्रथम तुम्ही हे पाणी, तुम्ही एवढ्या उंचावर पाणी चढून येतात, वाटेत तुम्हाला कुठेही पाणी पिण्यासाठी मिळत नाही. तर हे पाणी आपल्यासाठी पिण्यासाठी हे पाणी आहे. तर या पाण्यात तुम्ही पाय टाकू नका किंवा कुठची घाण टाकू नका. तुमचे खाऊचे डबे असतील ते धुवू नका. त्याच्यानंतर तुम्ही जो खाल्लेले रॅपर्स आहेत, बिस्किटचे किंवा काही वेपर्सचे रॅपर्स आहेत, ते तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करा. जरी तुम्ही पाण्यात नाही टाकले, आजूबाजूला टाकलेत, तरी ते वाऱ्याने उडून परत त्या पाण्यात जात आहेत आणि ते पाणी घाण केलं जाते. आणि त्यामुळे आपणच, इथे येणारी लोक कोण आहेत तर आपणच आहोत, भटकीच लोक. तर आपल्यालाच पाणी मिळणार नाही, ते पाणी घाण होणार आहे. आणि एकतर ते प्लास्टिक नाशिवंत नाही आहे, ते नाश पावत नाही आहे. मग ते अजून तिथे राहून परत पाणी खराब होत राहणार आणि बुजत राहणार. किल्ल्याच्या माथ्यावर दोन्ही बाजून वाढलेल्या गवतासून चालताना गावच्या सड्याची आठवण येईलीच.
काय काय वेळा तर काय बघू आणि काय नको असा होत होता आमचा. इतक्या सगळ्या या भारी भारी डोळ्यात भरून घेत असताना किल्ल्यावरच्या एका गुहेवर दगडावर लिहिलेली नावा बघून मात्र डोक्यात एक तिडीक गेली आणि तोंडात ना गाळी इली. जे येणं जाणं असायचं हा मुख्य दरवाजा आहे किल्ल्याचा आणि या दरवाजानेच येणं म्हणजे मुख्य दरवाजा असल्यामुळे या रस्त्यानेच येणं जाणं त्याचा हा बुरुज एक आहे आणि हा बुरुज दुसरा आहे आणि ही दरवाजाची कमान आहे. ह्या दरवाजाच्या कमानीवरती ही वरची जी हे म्हणतात ती ही पट्टी आहे. ती आता बघू पुढच्या मोहिमेत जर जमली आम्हाला काढायला तर आम्ही काढू हे होईल. आणि हे बुर्जाचे आता दगड पडलेले आहेत ते आता गेल्या मोहिमेत आम्ही हे एवढे वरती चढवलेले आहेत. एक लाईन चढवली आहे. इकडचे थोडे दगड चढवले आहेत. आता पुढच्या मोहिमेत जर अजून काही करता येईल तर अजून करणार आहोत. तर हे असं हे आहे. पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजाऊबा साहेबांचा विजय असो. जिजाऊबा साहेबांचा विजय असो. जिजाऊबा साहेबांचा विजय असो. महाराज गणपती भूपती प्रजापती अष्टवधान वेष्टित अष्टप्रधान जागृत न्यायालंकार भूषित शस्त्रात शस्त्र पारंगत हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर जिजाबाई सूत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धुरंधर सर्या धर्मशास्त्र पंडित श्री छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. नसा नसा भिल्लय काय? जय जिजाऊ जय शिवराय. जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी. किल्ल्यावर एक छोटासा पण दिमागदार असा मंदिर असा. ह्या मंदिरात डोक्यात टेकून महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि थंयच सुवर्णासाठी एक मालवणी गाराणा घातला. जय देवा कडेकपरीतला सह्याद्रीच्या महाराजा. होय महाराजा. या आपल्या सह्याद्रीचा चेडू सुवर्ण वायंगणकर यांनी गड संवर्धनाचं काम हाती घेतलेला असा. होय महाराजा. त्याच्यात त्याला यश दी. होय महाराजा. आज कैदी 550 माणसं त्याची 500 होणे 500चे 1000 होणे महाराजा. होय महाराजा. गड किल्ले बघू माणसं येतात त्यांना बुद्धी दे गड संवर्धनाची. होय महाराजा. आणि अशी आमच्याकडून तुझी सेवा चाकरी करून घे रे महाराजा. होय महाराजा. तर आमची 2-3 तास मस्त किल्ल्याची भ्रमंती करून झालेली असा. सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलेला असा. आता सगळी थोडी थोडी दमलेली असत. आम्ही परतीच्या वाटेक लागतलो. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत परतीच्या वाटेक. मला काही एक माहिती नाही. कोणता तो प्रज्ञावा आमच्या गावात थांबतो मला अरे इथे ढासळतंय सरकतंय. थांब थांब हे प्रताप थांब त्याला दादू थांब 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 ना ये एक लिमिट हे थांब ना व्हिडिओ करतो. आता हसतोय ना ह्याची मजा बघितली. मी आता पण काहीच बघितलं नाही. आता ह्याची मजा 3 नंबर मी अजून काहीच बघितलं नाही. मला काहीच माहिती ना मला काय हा बा स्वतः बघ
स्वतः बघ तू ये कळेल तुला काय ते माती आहे सगळी तुला काय आहे झालं रे हा झाला आज या सह्याद्रीच्या रूपाने भारावून टाकलं होतं. पाय परतीच्या वाटेला लागले होते पण मन मात्र तिथेच अडकलं होतं. सगळ्यांचं अवसान गळालं होतं, शरीर थकलं होतं, पण मनात मात्र गड सर केल्याचं समाधान होतं. इतिहासाच्या जवळ गेल्याचं तेच चेहऱ्यावर होतं. परत नवीन मोहिमेवर नवीन गडावर जायचं नियोजन करतच आमचा परतीचा प्रवास चालू झाला.